अंशुलाच्या काही रेशमी बटांमध्ये अडकलेलं आपल्या शर्टाचं बटन सोडवण्यासाठी संकल्प धडपडत होता आणि त्याहून जास्त झुंज देत होता स्वतःच्या धडधडणाऱ्या हृदयाशी. अंशुला इतकी जवळ असल्यामुळे त्याच्या भावना बेभान झाल्या होत्या. त्याच्या मनात एकच विचार होता, असं काहीही घडू नये ज्यामुळे अंशुलाला किंवा मला अवघडल्यासारखं वाटेल. संकल्पाच्या सांगण्यावरून अंशुला शांतपणे स्थिर उभी राहिली होती, पण तिच्या हृदयाची धडधड मात्र क्षणाक्षणाला वाढत होती. तरीही संकल्पाच्या जवळीकीची जाणीव मनभर अनुभवण्यात तिला एक वेगळं समाधान मिळत होतं. अखेर तिच्या केसांच्या विळख्यातून शर्टाचं बटन अलगद सोडवत संकल्प हलक्या आवाजात म्हणाला, झालं. अंशुलाने त्याच्याकडे पाहिलं. क्षणभरापूर्वीच संकल्पच्या वॉलेटमध्ये तिने आपल्या साखरपुड्याच्या 2 अंगठ्या पाहिल्या होत्या. त्या दृश्याने तिच्या मनात दडलेलं दुःख पुन्हा जागं झालं आणि तिचे डोळे नकळत पाणावले. तिच्या डोळ्यातील ओल संकल्पच्या नजरेतून सुटली नाही. नेहमीप्रमाणे त्याच्या तोंडून तोच प्रश्न बाहेर पडला, तुम्ही ठीक आहात ना मिस यादवांची? अंशुलाने एकदा त्याच्याकडे पाहिलं, पण काहीही उत्तर न देता ती तिथून पुढे निघून गेली. शरीराने ती संकल्पापासून दूर जात होती, पण तिचं मन मात्र अजूनही त्याच्याच मिठीत अडकलं होतं. कसं बसं स्वतःच्या भावनांना आवर घालत ती हॉस्टेलच्या रूमपर्यंत पोहोचली. सुगंधा आणि अंशुलाने आपल्या सोयीप्रमाणे एकच रूम घेतली होती. साहिल सुगंधाचं सामान तिच्या रूमपर्यंत पोहोचवायला तिच्यासोबत आला होता. तो हसत म्हणाला, माहीत नाही मुलांच्या आणि मुलींच्या रूम्स वेगवेगळ्या बिल्डिंगमध्ये का ठेवतात? आपण काही लहान मुलं थोडीच आहोत. नेहमीच्या सवयीप्रमाणे विचार न करता बोलून साहिल स्वतःच अडचणीत पडला. सुगंधाने त्याच्याकडे एक कटाक्ष टाकत विचारलं, म्हणजे नेमकं काय म्हणायचं आहे तुम्हाला? साहिल लगेच गडबडला, अरे माझा तसा काही अर्थ नव्हता. म्हणजे एकाच बिल्डिंगमध्ये असतो तर सिक्युरिटी जास्त चांगली झाली असती. शेवटी आपण अनोळखी ठिकाणी आलो आहोत ना. सुगंधा मिश्किलपणे म्हणाली, सुरक्षेसाठीच तर वेगवेगळ्या बिल्डिंगमध्ये ठेवलं आहे. आणि ती त्याच्याकडे तिरक्या नजरेने पाहू लागली. बिचारा साहिल काय बोलणार? नुकतंच प्रेम झालं होतं आणि यावेळी ते मनापासून झालं होतं. हे नातं त्याला कोणत्याही परिस्थितीत बिघडवायचं नव्हतं. अजून तर सुगंधाचा स्वभावही त्याला नीट समजला नव्हता. तो हलकसा हसला, तिची बॅग रूममध्ये ठेवली आणि निघू लागला. पण अचानक त्याने तिच्याजवळ येऊन हात पुढे केला. सुगंधा घाबरून एक पाऊल मागे सरकली. साहिल हसत म्हणाला, एक साईड हग तरी देऊ शकतेस ना? सुगंधाने लाजून आपली नजर खाली झुकवली. साहिलने अलगद तिला साईड हग दिला आणि गुड नाईट म्हणत तिथून निघून गेला. रूममध्ये अंशुलाला पाहताच सुगंधा म्हणाली, काय ग पारो, कुठे अडकली होतीस? अंशुलाने फक्त एक फिकटचं हसू दिलं. बॅग बाजूला ठेवली आणि सरळ वॉशरूममध्ये शिरली. कारण आणखीन एक क्षण जरी ती तिथे थांबली असती तर डोळ्यातले अश्रू आवरू शकली नसती. सुगंधा मात्र शांतपणे तिच्याकडे पाहत राहिली. आपल्या जिवलग मैत्रिणीच्या वेदनेने ती स्वतःही अस्वस्थ झाली होती. पण अंशुला मनातलं काहीच सांगायला तयार नव्हती आणि या क्षणी तिला तिच्या जखमेवर पुन्हा हात ठेवायचा नव्हता. इकडे वॉशरूमच्या भिंतीला डोकं टेकवून डोळे मिटून उभी असलेली अंशुला अखेर ढसाढसा रडू लागली. तिच्या मनावर आणि विचारांवर फक्त एकच चेहरा अभिराज्य गाजवत होता, तिच्या मिस्टर अकडूचा. ती स्वतःमध्येच हरवून उभी होती. अजूनही त्याच्या स्पर्शाची जाणीव, त्याच्या सुगंधाची चाहूल तिच्या प्रत्येक श्वासात विरघळली होती. या भावनेपासून मी स्वतःला दूर कसं करू? संकल्प तर मला फक्त जबरदस्तीने असलेली एक जबाबदारी समजतो. माझ्या मनातलं प्रेम ते कधीच समजू शकणार नाहीत. तेवढ्यात बाहेरून सुगंधाचा आवाज आला, अगं पारो, झोपायला रूम मध्येही एक बेड आहे बरं का? की आज वॉशरूम मध्ये झोपायचं ठरवलंयस? सुगंधाचं ते बोलणं ऐकताच रडणाऱ्या अंशुलाच्या ओठांवर नकळत एक हलकीशी स्माईल उमटली. ती हळूच म्हणाली, आलीच 2 मिनिटात. रूममध्ये आल्यावर अंशुला आपले कपडे कपाटात ठेवू लागली. तेवढ्या सुगंधा मुद्दाम गंभीर आवाजात म्हणाली, मिस यादवंशी, खूप रात्र झाली आहे, आता झोपा. उद्याचा पूर्ण दिवस धावपळीत जाणार आहे. सुगंधाने ज्या पद्धतीने मिस यादवंशी असं म्हटलं त्याने अंशुलाच्या हृदयाची धडधड क्षणभर थांबली. तिने भुवया उंचावत सुगंधाकडे पाहिलं. सुगंधा हसत म्हणाली, झोप ग पारो, नाहीतर सकाळी वेळेवर उठली नाहीस तर आपले ऑब्झर्वेशन ऑफिसर आपल्याला सरळ फाशीवरच लटकवतील. अंशुलाने खोटा राग दाखवत तिच्याकडे पाहिलं. मी कुणाला घाबरत नाही असं म्हणत ती आपल्या बेडवर जाऊन पडली. सुगंधाला तर काही वेळातच गाढ झोप लागली. पण अंशुलाच्या डोळ्यात झोप कुठून येणार? ती मनातच म्हणत होती,
काश मला ही सुगूसारखी पटकन झोप लागली असती, तर निदान थोडा वेळ तरी या मनातल्या वादळापासून सुटका झाली असती. झोपण्याचा प्रयत्न करत तिने डोळे मिटले आणि पुन्हा एकदा संकल्पचा चेहरा तिच्या डोळ्यासमोर उभा राहिला. जणू तो अगदी तिच्या समोर उभा आहे आणि तिच्या डोळ्यांच्या गाभाऱ्यात डोकावत विचारत आहे, तुम्ही ठीक आहात ना? अंशुलाचं मन हळवं होत म्हणालं, माझ्या डोळ्यात इतकं खोलवर पाहता मग तुम्हाला माझ्या मनातलं दुःख, माझी उदासी दिसत नाही का? दुःखही तुम्हीच देता आणि माझी काळजीही तुम्हीच करता. माझ्यासोबत असं का वागता सर? कधी तुमच्या वागण्यात साखरेसारखा गोडवा असतो, तर कधी इतक्या कठोरपणे बोलता की माझं संपूर्ण अस्तित्व थरथरून जातं. माझ्या मनाने तुमच्याबद्दल नेमकं काय समजायचं? तुम्ही खरे कोण आहात? त्या क्षणी ती एका विचित्र द्विधा मनस्थितीतून जात होती. हृदय आणि बुद्धी यांच्या सुरू असलेल्या त्या संघर्षात झुंज देत देत तिचा कधी डोळा लागला तिलाच कळलं नाही. दुसऱ्या दिवशीची सकाळ मात्र प्रचंड धावपळीची होती. नवीन जागा, नवं हॉस्टेल, सगळ्यांशी जुळवून घ्यायला वेळ लागणारच होता. संकल्प मात्र वेळेवर तयार होऊन खाली आला. थोड्याच वेळात धावत धावत साहिलही येऊन त्याच्या शेजारी उभा राहिला. संकल्पने त्याच्याकडे तिरक्या नजरेने पाहिलं. साहिल थोडा अडखडत म्हणाला, ते वाटेत मिस सुगंधा भेटली होती, आणि तो दात दाखवत हसू लागला. संकल्प मिश्किलपणे म्हणाला, बघ आता, तुझी आणि मिस सुगंधाची ड्युटी वेगवेगळ्या कॅम्पमध्ये लावतो, नाहीतर तू दिवसभर इलू इलू करत बसशील आणि पूर्ण कॅम्पचं वाटोळं करशील. साहिल लगेच चेहरा पाडत म्हणाला, असा अन्याय करू नकोस या बिचाऱ्या लेकरावर, नाहीतर मीच मरेन. माहितीये ना, नवीन नवीन प्रेम झालंय. मोठ्या मुश्किलीनं तिच्यासोबत 2 क्षण घालवायला मिळतात आणि त्यातही तू राहूसारखा मध्येच येऊन उभा राहतोस. असं म्हणत तो ओठ फुगवून उभा राहिला. संकल्पने त्याची मान पकडत हसत विचारलं, साल्या, तुझं प्रेम नवीन कसं काय? गेल्या 3 वर्षात तुझे किमान 30 प्रेम प्रकरण मी पाहिले आहेत. साहिल अगदी बिचारा चेहरा करून म्हणाला, पण यावेळी खरंच सिरियस आहे रे भाऊ. संकल्प त्याच्या गालावर हलकीशी थाप मारत म्हणाला, ठीक आहे बेटा, पण ड्युटीच्या वेळी अजिबात मस्ती नाही, नाहीतर तुला माहीतच आहे, चूक कोणाचीही असो, मी कधीच माफ करत नाही. संकल्प नेहमीच्या रुबाबात आणि ताठर अंदाजात बोलत होता. शिस्तीच्या बाबतीत संकल्प किती प्रामाणिक आहे हे साहिललाही चांगलंच ठाऊक होतं. थोड्याच वेळात सगळे विद्यार्थी तिथे जमले. संकल्प आणि साहिलनेही आता मस्तीचा मूड बाजूला ठेवून ऑब्झर्वेशन ऑफिसरची जबाबदारी स्वीकारली होती. सिनियर्स आणि ज्युनियर्सचे 4 वेगवेगळ्या गटात विभाजन करण्यात आलं. साहिल, सुगंधा, मोहिता आणि काही सिनियर्स ज्युनियर्स एका गटात होते, तर संकल्पने मुद्दाम अंशुलाला आपल्या गटात ठेवलं होतं. सर्वजण आपापल्या गटासोबत उभे राहिले. संकल्पने 4ही कमांडिंग ऑफिसर्सला त्यांच्या गटातील सदस्यांची यादी दिली. आज जवळच्या 4 गावांमधील ग्रामपंचायत भवनात कायदेशीर साक्षरता शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. प्रत्येक गटाला एका गावात जाऊन अशिक्षित, गरीब आणि गरजू लोकांना कायदेशीर मार्गदर्शन करायचं होतं. जे स्वतःच्या हक्कासाठी लढू शकत नव्हते किंवा आपल्या अधिकारांबद्दल अनभिज्ञ होते, त्यांना जागरूक करण्याची जबाबदारी विद्यार्थ्यांवर होती. मोहिता आणि तिच्या 2 मैत्रिणी थोड्या उशिरा आल्या. त्या सरळ संकल्प जवळ जाऊन उभ्या राहिल्या. त्यांना पाहून साहिल म्हणाला, सॉरी मोहिता, आज तू माझ्या ग्रुपमध्ये आहेस. ह्या ऐकताच मोहिताच्या चेहऱ्याचा रंग बदलला. प्रत्येक गट वेगवेगळ्या गावात जाणार होता आणि तिला संकल्पापासून दूर जायचं नव्हतं. ती संतापून साहिलवर ओरडली, हाऊ डेअर यू टू से धिस? कोणाच्या परवानगीने हे ग्रुप डिवाइड केलेत? क्षणात संकल्प तिच्या समोर येऊन उभा राहत कडक आवाजात म्हणाला, माइंड युअर लँग्वेज मोहिता, नीट बोलायला शिक आणि काही विचारायचं असेल तर मला विचार. मोहिताने प्रेमाचा आव आणत संकल्पचा हात धरला आणि म्हणाली, संकल्प डिअर, मी या कॅम्पमध्ये फक्त तुझ्यासाठी आले आहे. मग साहिलने मला त्याच्या ग्रुपमध्ये ठेवायची हिंमत कशी केली? संकल्पची नजर नकळत अंशुलाकडे वळली. अंशुलाने लगेच आपली नजर दुसरीकडे वळवली, पण तिच्या चेहऱ्यावरचे भाव संकल्पच्या नजरेतून सुटले नाहीत. मोहिता त्याच्या इतक्या जवळ उभी राहणं आणि त्याचा हात धरणं अंशुलाला स्पष्टपणे खटकत होतं. संकल्पने लगेच मोहिताचा हात झटकला आणि म्हणाला, साहिल तुझा कमांडिंग ऑफिसर आहे, त्यांच्या सूचना पाळणं तुझ्यासाठी बंधनकारक आहे. त्यानंतर त्याने मोहिताकडे रागाने पाहत 2 बोटं उंचावली. आणि दुसरी गोष्ट, आज आपल्या कॅम्पचा पहिला दिवस आहे. शिस्तभंग मला अजिबात सहन होत नाही. मोहिता लगेच म्हणाली, पण संकल्प, हे तर खूप सोपं आहे.
तुझ्या ग्रुपमधला एखादा सदस्य साहिलच्या ग्रुपमध्ये पाठव आणि मला तुझ्या ग्रुपमध्ये घे. तसंही मला साहिलमध्ये काहीच इंटरेस्ट नाही. हे ऐकता संकल्प रागाने दात आवळत तिच्या आणखीन एक पाऊल जवळ गेला. तिकडे सुगंधा आणि अंशुला आपापल्या गटात शेजारीच उभ्या होत्या. सुगंधा हळूच म्हणाली, झालं, आत्ता सुरू झाला खरा कॅम्प फायर. अंशुला ओठांवरचं हसू दाबत कुजबुजली, आता हिची तर वाट लागली. तिकडे संकल्प मोहिताची जबरदस्त क्लास घेत म्हणाला, आता विषय ग्रुपचा नाही मोहिता. प्रशासनाने स्पष्ट सूचना दिल्या आहेत की कॅम्पमध्ये सर्वांनी पूर्ण युनिफॉर्म मध्ये यायचं आहे. मग पहिल्याच दिवशी नियम मोडण्याची हिंमत कशी झाली तुझी? संकल्पचं बोलणं ऐकताच सगळ्यांची नजर मोहिताच्या कपड्यांकडे वळली. तिने काळ्या रंगाची स्किन टाईट पॅन्ट आणि त्यावर अतिशय छोटा टॉप घातला होता, त्यामुळे तिची गोरी कंबर स्पष्ट दिसत होती. मिस्टर ॲरोगंट सगळ्यांसमोर तिची अशा प्रकारे कान उघडणी करत होते. दुसरा कोणी असता तर आतापर्यंत मोहिताने त्याच्या कानशिलात लावली असती, पण मिस्टर ॲरोगंटला ती चांगलीच ओळखून होती, कारण त्याला एक चापट मारली तर तो त्याच्या बदल्यात 2 चापटा परत देईल याची तिला पूर्ण खात्री होती. मग मोहिताने आवाजात भरपूर मृदुता आणत म्हटलं, संकल्प डिअर, मी युनिफॉर्मची पॅन्ट तर घातली आहे, फक्त बास. संकल्पने तिला मध्येच थांबवत कडक आवाजात म्हटलं, 1 मिनिटाच्या आत तू मला पूर्ण युनिफॉर्म मध्ये इथे दिसली पाहिजेस, नाहीतर आज तुझ्या या शिस्तभंगाची तक्रार मी कॉलेजच्या ऍडमिनिस्ट्रेशनकडे पाठवेन. संकल्पाच्या रागीट नजरेसमोर मोहिता घाबरली. ती मागे वळून जायला लागली तेवढ्या संकल्प पुन्हा म्हणाला, वेट मोहिता, आय थिंक तू साहिलची माफी मागायला हवी. ते पाहून अंशुला मनातच पुटपुटली, कमाल आहे, हिशेब चुकता केल्याशिवाय हे अकडू महाराज कुणाचीही पाठ सोडत नाहीत. सुगंधा हळूच म्हणाली, देवा, सकाळी सकाळी एवढं भारी मनोरंजन दाखवल्याबद्दल धन्यवाद. आता तर दिवसभरासाठी एनर्जी मिळाली. मग गावभर धावायचं असो किंवा शेतभर. अंशुला हळू आवाजात म्हणाली, बरं झालं आपण दुसरा युनिफॉर्म धुवून वाळत टाकला आहे, उद्यापर्यंत वाळून जाईल. तेवढ्या संकल्पची वक्र दृष्टी त्यांच्या कुजबुजीवर पडली. दोघीही मिस्टर अकडूंना पाहून घाबरल्या. अंशुला मनातच म्हटली, आता आपल्यावरही हा सुतळी बॉम्ब फुटणार की काय. इतक्यात साहिलने संकल्पला आवाज दिला आणि दोघींचाही जीव भांड्यात पडला. अंशुला मनोमन म्हणाली, हे देवा, आज तर मोठ्या संकटातून वाचवलंस. इकडे मोहिता साहिल जवळ गेली, हळू सॉरी म्हणाली आणि अंशुलाकडे जणू तिला गिळून टाकेल अशा नजरेने पाहत हॉस्टेलकडे निघून गेली. सुगंधाने संशयाने अंशुलाकडे पाहत विचारलं, पारो, या चेटकिनीची वाईट नजर तुझ्यावरच का पडते ग? अंशुला चकित होत म्हणाली, मला काय माहीत. आणि नकळत तिची नजर संकल्पकडे वळली. संकल्पच्या त्या नेहमीच्या आकर्षक भारदस्त आवाजाची जादू पुन्हा सगळ्यांवर पसरली होती. सगळे शांतपणे त्याचं बोलणं ऐकत उभे होते. तो म्हणाला, माय डिअर सिनियर्स अँड ज्युनियर्स, आजचं काम सुरू करूया. आपण आधीच उशीर केला आहे, त्यामुळे पटकन नाश्ता करून अर्ध्या तासात गेटवर भेटा. विश यू ऑल द बेस्ट माय डिअर फ्रेंड्स. अंशुला मनातच विचार करू लागली, कमाल आहे सर, तुमचा मूड तर क्षणात बदलतो. आत्ताच मोहितावर इतके संतापले होते आणि आता बघा, अगदी देवासारखे शांत दिसताय. खरंच तुमच्या ओठांवरचं हे हसू किती छान दिसतं. हे हसू असंच कायम राहू द्या. वेळ कमी असल्यामुळे सगळे कॅन्टीनकडे असे धावले जणू उशीर झाला तर दिवसभर उपाशी राहावं लागेल. सुगंधा थांबून साहिलची काहीतरी बोलू लागली, तर अंशुला थोडं दूर उभं राहून तिची वाट पाहू लागली. संकल्प हळूहळू अंशुला जवळ आला आणि मंद आवाजात म्हणाला, खूप हसू येत होतं ना तुला? अंशुलाने एकदा हसऱ्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं. त्या एका नजरेनेच संकल्पचं हृदय अक्षरशः धडधडू लागलं. अंशुला पुन्हा नजर खाली करत शांतपणे म्हणाली, मी तर नेहमी अशीच हसते, कुणासारखं कायम रागीट तोंड करून फिरत नाही. मनात मात्र ती म्हणत होती, पण कोणीतरी आहे ज्याला माझं हसणं सुद्धा सहन होत नाही, म्हणूनच कायम मला रडवत असतो. संकल्प तिच्याकडे किंचित झुकत म्हणाला, काही म्हणालात का मिस यादवांशी? तो तिच्या डोळ्यात पाहत राहिला. कदाचित पुन्हा एकदा तिचे ते हसरे डोळे स्वतःकडे वळतील या आशेने. पण नाही, आपली पारो इतकीही सरळ नव्हती की संकल्पची प्रत्येक इच्छा इतक्या सहज पूर्ण करेल. शेवटी इतकं रडवलं होतं त्याने तिला, तर त्याची थोडीफार किंमत त्यालाही चुकवावी लागणारच होती. मग संकल्प साहिलकडे जात म्हणाला, लेट्स गो, आधी नाश्ता करून घेऊया. नाश्ता संपताच
साहिल म्हणाला, तुम्ही सगळे एकदा रूम मध्ये जाऊन तुमचं आवश्यक सामान घ्या आणि 10 मिनिटात बसमध्ये या. अंशुलाने सुगंधाचा हात धरला आणि दोघी घाईघाईने आपल्या रूमकडे निघाल्या. अंशुलाला येताना पाहून कॉरिडॉरच्या एका कोपऱ्यात उभी असलेली मोहिताची मैत्रीण हळूच म्हणाली, माझं तर ठाम मत आहे, या भोळ्या भाबड्या मुलीचं संकल्प सोबत नक्की काहीतरी सुरू आहे. ती पुढे म्हणाली, मोहिता डिअर, तुला युनिफॉर्म वरून संकल्प ओरडत होता ना, तेव्हा ही मात्र हसत होती. आणि बघ, हिच्याकडे ही एकच युनिफॉर्म स्वच्छ आहे, दुसरा तर हिने धुवून टाकला आहे. तिच्या त्या शब्दांनी मोहिताच्या मनात आणखीन विष भरलं. तिच्या चेहऱ्यावर एक कपटी हास्य उमटलं. ती म्हणाली, भोळी नाही ही, फारच चालाक आहे, म्हणूनच तर संकल्पाला आपल्या जाळ्यात अडकवलंय. आता बघ, या चिमणीचे पंख कसे छाटते ते. अंशुला जशी तिच्या जवळून पुढे जायला लागली तसं मोहिताने मुद्दाम आपला पाय पुढे केला. अंशुलाचं तिच्याकडे लक्ष नव्हतं. ती जोरात अडखडली आणि मोहिताच्या हाताला धडकली. त्यामुळे क्षणात मोहिताच्या हातातली कोल्ड कॉफी अंशुलाच्या अंगावर सांडली. सुगंधाने तिला पडण्यापासून वाचवलं, पण अंशुला पूर्ण भिजली होती. मोहिताने जोरात ओरडत म्हटलं, आर यू ब्लाइंड ब्लडी इडियट. आधीच अंगावर कॉफी सांडल्यामुळे अंशुला घाबरली होती. तिने पटकन ओढणी काढत नम्रपणे म्हटलं, आय एम सॉरी मॅम. खरं तर अंशुला मोहिताला चांगलंच उत्तर देऊ शकत होती, पण मोहिता तिची सिनियर होती म्हणून शिस्त पाळणं तिच्यासाठी गरजेचं होतं. मोहिता तर आधीपासूनच तिच्यावर खार खाऊन बसली होती. नागिणीसारखी फुतकारत ती म्हणाली, तुझं लक्ष कुठं होतं स्टुपिड गर्ल? अजूनही तुझा मेंदू मुलांमध्येच अडकला आहे का? ती तिरस्काराने तिच्याकडे पाहत होती. अंशुलाने स्वतःला सावरत ठाम आवाजात उत्तर दिलं, नो मॅम, अजिबात नाही. अंशुलाने इतक्या धाडसाने उत्तर दिलेलं पाहून मोहिता आणखीनच संतापली. ती ओरडली, ज्युनियर आहेस, तुझ्या मर्यादेत राहा. त्यावर अंशुलाने शांत पण ठाम आवाजात उत्तर दिलं, मला माझ्या मर्यादा खूप चांगल्याने माहीत आहेत मॅम, आणि गरज पडल्याशिवाय मी त्या कधीच ओलांडत नाही. दुसऱ्या कॉरिडॉरमध्ये उभे असलेले संकल्प, साहिल, अग्रिम आणि काही ज्युनियर्स हे सगळं पाहत होते. मोहिता मुद्दाम मोठ्याने संकल्पाला ऐकू जाईल अशा आवाजात म्हणाली, एकतर अगदी बहिणजीसारखे कपडे घालतेस आणि इतका ॲटिट्यूड. मीही कुणाशी वाद घालायला आले, माझ्यासोबत उभं राहायची सुद्धा तुझी लायकी नाही. अंशुला गंभीर चेहऱ्याने म्हणाली, मिस मोहिता मॅम, प्लीज पर्सनल कमेंट्स करू नका. माझे कपडे कॉलेजच्या ड्रेस कोडनुसार आहेत. ती पुढे म्हणाली, आणि माझी लायकी पाहिजे असेल तर एकदा बनारसला या. आम्ही बनारसी लोक पाहुणचार इतक्या मनापासून करतो की पुढचे 7 जन्मही तो विसरता येणार नाही. क्षणभर थांबून ती पुन्हा म्हणाली, आणि हो, तुम्हाला धक्का मी दिला नव्हता. तुम्हीच मुद्दाम पाय अडकवून मला पाडण्याचा प्रयत्न केलाय. तिने अत्यंत संयमाने आपलं म्हणणं मांडलं. आपल्या नाजूकशा प्रिन्सेसला आज राणी लक्ष्मीबाईच्या अवतारात पाहून संकल्प मनोमन हसत होता, पण बाहेरून मात्र तो पूर्ण गंभीर चेहऱ्याने उभा होता. तिकडे बाकीचे मुलं मोहिताची फजिती पाहून मजा घेत हसू लागले. संकल्प शांतपणे म्हणाला, लेट्स गो बॉईज, आणि स्वतःही आपल्या रूमकडे निघून गेला. अंशुला आणि सुगंधाही रूम मध्ये पोहोचल्या. अंशुला रागाने थरथरत होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. सुगंधा तिच्या जवळ येत म्हणाली, पारो, तुझा राग मी समजू शकते, पण आता तुझ्या डोळ्यातून ही गंगा जमुना का वाहते? अंशुला रडवेल्या आवाजात म्हणाली, माझा दुसरा युनिफॉर्म अजून वाळलाच नाही. आता मी काय घालू? आणि जाणंही गरजेचं आहे. युनिफॉर्म मध्ये गेलो नाही तर सडू राव आपल्याला कच्चच खातील. संकल्पसाठी तिने दिलेली ही नवीन पदवी ऐकून सुगंधा हसत म्हणाली, हे काय म्हणालीस आता? पुन्हा एकदा बोल बरं. अंशुला रडत रडतच हसली. मग हुंदका देत म्हणाली, आता मी काय करू सुग्गू? सुगंधा म्हणाली, थांब, मी काहीतरी करते. तिने लगेच साहिलला फोन लावला आणि सगळी परिस्थिती सांगत म्हणाली, प्लीज साहिल सर, काहीतरी करा. साहिल म्हणाला, मी बघतो. थोड्या वेळाने साहिलचा पुन्हा फोन आला. तू खाली ये आणि अंशुलाला सांग, कुठलीही सिव्हिल ड्रेस घाल. तिच्यासाठी मी एक कोट अरेंज करतो. सुगंधाने अंशुलाला कपडे बदलायला सांगितलं आणि ती खाली निघून गेली. अंशुला ड्रेस बदलून तिचे भिजलेले केस पुसत होती. इतक्यात दारावर टकटक झाली. तिला वाटलं सुगंधा तिला न्यायला आली असावी. तिने दरवाजा उघडला, पण समोर संकल्पला पाहताच तिचे अक्षरशः होश उडाले. ती 2 पावलं मागे सरकली. घाईघाईने बेडवर पडलेला दुपट्टा उचलून अंगावर घ्यायला गेली, पण घाबरल्यामुळे तो पुन्हा खाली पडला. ती लगेच दुसऱ्या बाजूला तोंड करून उभी राहत म्हणाली, सर, तुम्ही?
संकल्प शांतपणे म्हणाला, येस इट्स मी. अंशुला घाबरत म्हणाली, सर तुम्ही इथे काय करताय? यावेळी तर तुम्ही बसमध्ये असायला हवं होतं. मी खाली येतच होते. कुणी तुम्हाला इथे पाहिलं तर उगाच तुम्हालाच उत्तरं द्यावी लागतील. अंशुला हे सगळं का बोलते हे संकल्पला समजत होतं. तो शांतपणे म्हणाला, मी बसमध्ये तुझी वाट पाहत होतो, पण तू आली नाहीस, म्हणून मला इथे यावं लागलं. मग जमिनीवर पडलेला दुपट्टा उचलून त्याने मागूनच अलगद तिच्या खांद्यावर टाकला. अंशुला क्षणभर निशब्द झाली. संकल्पने तिच्या खांद्यावर हलकासा हात ठेवून तिला स्वतःकडे वळवलं आणि म्हणाला, आता तर तू दुसऱ्यांनाही धडक द्यायला लागलीस मिस अंशुला. दिस इज नॉट फेअर. अंशुलाने डोळे वर करून त्याच्याकडे पाहिलं. संकल्प आणखीन तिच्या जवळ येत म्हणाला, तुला दुसऱ्या कुणालाही धडक देण्याचा अधिकार नाही मिस यादवांशी. तो अधिकार फक्त माझ्याकडे आहे. अंशुलाने त्याच्या डोळ्यात खोलवर पाहत विचारलं, आणि तो अधिकार तुम्हाला दिला तरी कुणी? संकल्पने अलगद तिचं नाजूक मनगट हातात घेतलं. तिच्या डोळ्यात पाहत तो मंद स्वरात म्हणाला, तुझ्या या काळ्याभोर गहिऱ्या डोळ्यांनी, त्यांनीच मला तो अधिकार दिला आहे. ते माझ्याशी तुझी चुगली करतात आणि तुझ्या मनातलं सगळं मला सांगून टाकतात. अंशुला घाबरून पटकन दूर जाऊन उभी राहिली. तिने नजर खाली झुकवली. तिच्या कपाळावर घामांचे थेंब चमकू लागले. संकल्प हसत म्हणाला, तू तर फार पटकन घाबरतेस मिस यादवांशी. आत्ताच ही अवस्था आहे तर पुढे काय होणार? अजून तर ही फक्त सुरुवात आहे. तो मिश्किलपणे पुढे म्हणाला, मी आधीच सांगितलं होतं, मी असाच आहे. मला सहन करायचं असेल तर स्वतःला तयार ठेव. अंशुला नजर खाली ठेवूनच कसं बसं म्हणाली, उशीर होतोय सर. सगळे आपली वाट पाहत असतील. संकल्पने तिच्या हातात एक काळा कोट देत म्हटलं, हे घाल, तुझा अर्धा युनिफॉर्म तरी पूर्ण होईल. इतकं बोलून तो पटकन बाहेर पडला. मग पुन्हा वळून हसत म्हणाला, तसं या सूटमध्ये तू खूप सुंदर दिसत आहेस. एक काळा टिळा नक्की लाव. माझी इच्छा नाही की कुणाची नजर तुला लागावी. अंशुला मनातच म्हणाली, हे देवा, हे मला त्रास द्यायची एकही संधी सोडत नाहीत. इथपर्यंत येऊन पोहोचले, आता यांची शिस्त कुठे गेली? अकडू कुठले? थोड्याच वेळात सगळे बसमध्ये बसले. अंशुला शांतपणे जाऊन सुगंधाच्या शेजारी बसली. संकल्पने सर्व विद्यार्थ्यांकडे पाहत म्हटलं, फ्रेंड्स, मिस यादवंशीच्या युनिफॉर्मवर आज एका सिनियर्सच्या हातून चुकून कॉफी सांडली. त्यामुळे तिला आज सिव्हिल ड्रेसमध्ये येण्याची विशेष परवानगी देण्यात आली आहे. तो पुढे म्हणाला, पण यापुढे ही चूक पुढचे 3 दिवस पुन्हा होऊ नये याची सगळ्यांनी काळजी घ्या. खरं तर अशी चूक कुणाकडूनही होता कामा नये. प्रत्येकाने आपला एक अतिरिक्त युनिफॉर्म नेहमी तयार ठेवावा. अंशुला आश्चर्याने संकल्पकडे पाहतच राहिली. तो नेहमीप्रमाणे पूर्ण रुबाबात आणि कडक स्वभावाने उभा होता. सर्व सिनियर्स आणि ज्युनियर्सचे ग्रुप त्यांच्या त्यांच्या ठरलेल्या गावातील शिबिरात पोहोचले होते. कमांडिंग ऑफिसर्स संपूर्ण तन्मयतेने शिबिर यशस्वी होण्यासाठी कामाला लागले होते. पण मोहिता आणि तिच्या चमच्यांचं मात्र कामात अजिबात मन लागत नव्हतं. त्या वारंवार शेताच्या कडेला किंवा बागेत जाऊन फोटोशूट करण्यातच व्यस्त होत होत्या. साहिलने त्यांना अनेकदा समजावलं. त्याला माहित होतं की या उद्धट मुलीला फक्त संकल्पच आवरू शकतो. पण त्याला सध्या संकल्पला त्रास द्यायचा नव्हता. कारण मिस्टर अकडू जर इथे आले तर फोटोशूट तर दूरच राहिलं, त्यांचा चेहराही फोटो काढण्याच्या लायकीचा राहणार नाही. आणि दुसरीकडे पुण्याहून शिरूरकडे निघालेल्या त्या 4 सैतानांची टोळी दुपारपर्यंत शिरूरला पोहोचली होती. संपूर्ण प्रवासभर ते योजना आखत होते. कारण त्यांना माहित होतं की जे ते करणार होते ते एका दिवसाचं काम नव्हतं आणि इतकं सोपंही नव्हतं. नारंग म्हणाला, विद्युत, आधी त्या हॉस्टेलमध्ये जाऊया जिथे ते सगळे थांबले आहेत. अंशुलाच्या रूम पर्यंत कसं पोहोचायचं आणि तिथून ते कोणत्या गावात गेले आहेत हेही समजेल. विद्युत चालाकपणे हसत म्हणाला, काळजी करू नका. तुम्ही कोणत्या साध्या-सुध्या माणसाबरोबर नाहीत, तर विद्युत सोबत आहात. माझं डोकंच सैतानाचं आहे. त्यावर एक मुलगा म्हणाला, हे मात्र खरं आहे. विद्युतने त्याच्याकडे संशयाने पाहत विचारलं, काय म्हणालास? तो घाबरत म्हणाला, काही नाही, मला वाटलं तू संकल्पबद्दल बोलतोयस. त्याने हुशारीने विषय बदलला. मग विद्युत म्हणाला, ज्या गावात शिबिर आहे त्याची माहिती मी आधीच कॉलेजमधून काढून घेतली होती. त्याची काळजी नाही, पण माझ्या डोक्यात एक भन्नाट आयडिया आली आहे. जर या कॅम्पमध्येच आपल्याला एखादा विभीषण मिळाला तर आपलं काम खूप सोपं होईल. नारंग लगेच म्हणाला, मोहिता, ती आपल्या कामी येऊ शकते. तिलाही अंशुलाचा राग आहे. आपण तिचाच वापर करूया.
विद्युतच्या चेहऱ्यावर कपटी हसू उमटलं. आयडिया भारी आहे. आधी मोहिताला आपल्या बाजूला वळवण्याचा प्रयत्न करू. तीच आपल्यासाठी एखादा मार्ग काढेल. नारंग हसत म्हणाला, तू इतका हँडसम आहेस तर ती धावतच तुझ्या जाळ्यात येईल. हे ऐकून चौघही मोठ्याने हसू लागले. ते चौघे अशी मुलं होती की निर्लज्जपणा त्यांच्या रक्तातच भिनला होता. मुलींचा सन्मान करणं त्यांच्या स्वभावातच नव्हतं. अंशुला असो किंवा मोहिता, त्यांच्या नजरेत दोघीही सारख्याच होत्या. त्यांना फक्त स्वतःची वासना आणि स्वार्थ महत्वाचा होता. मोहिताच्या ग्रुपमध्ये विद्युतच्या ओळखीचा एक मुलगा होता. अचानक विद्युतला त्याची आठवण झाली. त्याने लगेच त्याला फोन करून सगळी सेटिंग लावून घेतली. मित्रांनो, विद्युत आणि मोहिता मिळून अंशुलाला इजा पोहोचवण्यासाठी कोणता कट रचत आहेत? ते त्यांच्या योजनेत यशस्वी होतील का? आणि संकल्प आपल्या प्रिन्सेसला कोणाच्याही हातून त्रास होऊ देईल का? हे जाणून घेण्यासाठी पुढचा भाग नक्की पहा. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.